विषय आहे ट्रस्टचा. ट्रस्ट म्हणजे काय? ट्रस्ट म्हणजे आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो विश्वास. तर मग विश्वास म्हणजे काय नेमकं? विश्वास म्हणजे काय नेमकं? काय अर्थ काय आहे विश्वासाचा? तर विश्वास म्हणजे ती आपल्याच मधली अशी एक भावना आहे. विश्वास म्हणजे असं त्याला असं स्पेसिफिक असं जास्त काही डिफाईन नाही करता येणार, पण एवढं सांगू शकते मी की विश्वास म्हणजे एक आपल्यामधली भावना आहे, जे की दिसत नाही, आपण तिला स्पर्श करू शकत नाही. म्हणजे आता बघा, आता आपल्या फोनमधला कसा वायफाय असतो आणि वायफाय कनेक्ट केले की आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टीशी आपण कनेक्ट होऊ शकतो. तसंच अगदी विश्वासाचं पण आहे. विश्वास पण त्या फोनमधल्या वायफाय सारखाच आहे. आपण एखाद्यावर विश्वास कधी ठेवतो? आपण जर एखाद्याशी विश्वास ठेवला एखाद्यावर, तर आपण त्याच्याशी कनेक्ट होतो किंवा आपण त्या व्यक्तीसोबत आपला एक वेगळा असा बॉन्ड तयार होतो किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर तर मग आपण असं वेगळं वेगळं बोलत असतो की याचा माझ्यावर विश्वास आहे, माझा ह्याच्यावर विश्वास आहे, ह्या तुझा माझ्यावर विश्वास आहे का, किंवा मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते का किंवा शकतो का, असं आपण बरेचसं बोलत असतो. तर मग हे विश्वास नेमका ठेवला कसा जातो? म्हणजे आताच मी बोलले की विश्वास ही एक आपल्यामधली भावना आहे जिला आपण स्पर्श करू शकत नाही. मग हा आपण एखाद्या व्यक्तीवर किंवा कोणावर तरी ठेवतो कसं? म्हणजे ते नेमकं घडतं कसं आपल्याकडून? आपण कोणावरती विश्वास ठेवतो? तर अशी एक गोष्ट आहे. आता हां, तर आपण अशा व्यक्तींवरती विश्वास ठेवतो. आता एक व्यक्ती आहे, तर तुम्ही एक आहे आणि समोरचा व्यक्ती आहे. समोरचा व्यक्तीचा तुमच्यासोबत थोडाफार जास्त सहवास आहे आणि त्याच्या सहवासातून जर तुम्हाला एक सिक्युअरपणाची जर भावना येत असेल, त्याच्याशी बोलताना किंवा त्याच्यासोबतच्या सहवासामध्ये तुम्हाला असं सिक्युरिटीची फिलिंग येत असेल, तर मग तुम्ही अशा व्यक्तींवर ट्रस्ट करता किंवा तुमच्याकडून अशा व्यक्तींवर ट्रस्ट केला जातो. दुसरं म्हणजे ज्या पण व्यक्तीसोबत तर ती तुमची मैत्रीण असू शकते, मित्र असू शकतात, आई वडील, भाऊ बहीण कोणीही असू शकतं. हे जे कोणी व्यक्ती आहेत तुमच्या समोरचे, ते तुमच्यासोबत जे वागतायत, जे त्यांचं संभाषण असेल, त्यांचं वागणं असेल, त्यांच्या सगळ्या गोष्टी असतील, जर तुमच्या मनाला जर असं वाटत असेल की तो व्यक्ती जो तुमच्यासोबत वागतोय ते सगळं रिअल आहे किंवा तो ऍक्च्युअल मध्ये जसा व्यक्ती आहे तसंच तुमच्यासोबत वागतोय, ही जेव्हा गोष्ट तुम्हाला जाणवते ना मनामधून, तेव्हा तुम्ही अशा व्यक्तीवर ट्रस्ट करायला लागता किंवा तुमच्याकडून ही जी ट्रस्टची भावना आहे ना, ती त्या व्यक्तीसाठी निर्माण होते. आता कोणते पण नाते आहेत, आता सपोज मी कोणतं पण नातं घेते, मित्रमैत्रीण असू दे, भाऊ बहीण असू दे, आई वडील असू दे, कोणाचंही नातं असू दे, तर ह्या नात्यांमध्ये विश्वास, आता नातं तयार झाले म्हटल्यावर विश्वास तर तयार झालेला असतोय, तो थोड्याफार प्रमाणात का होईना. तर मग आपण जेव्हा, एक गोष्ट आहे विश्वासाबद्दल, आपण जेव्हा कोणावर तरी विश्वास ठेवतो किंवा काय, तेव्हा आपण असं आपल्या मनामध्ये काही एक्सपेक्टेशन्स ठेवतो समोरच्या व्यक्तींकडून. म्हणजे ज्या व्यक्तीवर आपल्याला वाटतं आपण विश्वास ठेवलाय किंवा ज्या पण व्यक्तीसोबत आपला बॉन्ड तयार झालाय, त्या व्यक्तीपासून आपण आहे ना एक प्रकारच्या अपेक्षा मनामध्ये आपण आपल्या तयार करायला लागतो, किंवा त्यांनी काय केलं पाहिजे किंवा काय ना केलं पाहिजे किंवा काय काय गोष्टी आहेत, ह्या गोष्टींबाबत आपण एक मनामध्ये अपेक्षा निर्माण करतो. मग हे हे होणं साहजिकच आहे, कारण आपण इमोशन इन्व्हेस्ट करतो म्हटल्यावर आपण पण त्याच्या बदल्यात काहीतरी एक्सपेक्ट करणारच ना. मग आता सगळ्यात ट्रस्ट बद्दल जर बोलायचंच म्हटलं, तर सगळ्यात पॉप्युलर गोष्ट आहे, म्हणजे सगळ्यात प्रसिद्ध गोष्ट आहे की सगळेच म्हणतात की आता ट्रस्ट ब्रेक हा एक टॉपिक आहे आपल्यामध्ये, की ट्रस्ट ब्रेक म्हणजे काय नेमकं. सगळेजण म्हणत असतात की हा माझा ट्रस्ट ब्रेक झालाय किंवा ह्यानी माझा विश्वास तोडला, त्यांनी माझा विश्वास तोडला, हे असं झालं, ते तसं झालं, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण विश्वास तुटणं म्हणजे काय नेमकं ऍक्च्युअलमध्ये, म्हणजे ते कसं घडतं काय? आता मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, विश्वास म्हणजे ती एक भावना आहे आपल्यामधली, त्याला कोणी आपण स्पर्श नाही करू शकत, आपण त्याचा फक्त अनुभव घेऊ शकतो, ते फक्त फील करू शकतो. मग हे तुटतो कसं ते आता आपल्याला वाटतंय आपला विश्वास तुटलाय, तर ती पण एक आपली भावनाच आहे. कोणी काय आले समोरून व्यक्ती, घेतलाय तुमचा विश्वास आणि असं तोडलाय, असं होऊ नाही शकत, कारण विश्वास ही एक अदृश्य भावना आहे. त्याच्यामुळे ती फिलिंग नेमकी तयार कशी होते विश्वास तुटण्याची, म्हणजे आपल्याला वाटतं का असं की आपला विश्वास तुटलाय. आता मी एक उदाहरणाद्वारे तुम्हाला समजवते. आता तुमचं एक रिलेशन आहे, मग ते तुमचं फ्रेंडशिप असू दे, भाऊ बहीण, आई वडील किंवा तुमचं नवरा बायको मधलं असू दे, कोणामधलं हे ते रिलेशन असू दे. आता तुम्ही एखाद्यावर विश्वास ठेवताय, आपण जेव्हा एखाद्यावर ट्रस्ट करतो तेव्हा आपण आपल्या मनामध्ये असं तयार करतो किंवा असं एक इमॅजिन करतो की हा बाबा चला, आता माझा ह्याच्यावर ट्रस्ट आहे, माझा ह्याच्यावर खूप विश्वास आहे. तर तुम्ही स्वतःच्या मनामध्ये त्या व्यक्तीकडून किंवा त्या व्यक्तीने काय वागलं पाहिजे, काय न वागलं पाहिजे, असं स्वतःच्या मनामध्ये एक माइंड मॅप तयार करता किंवा असं स्वतःच्या मनामध्ये एक इमॅजिन करता की त्यांनी हा पर्टिक्युलर ह्या ह्या गोष्टी केल्या तर तो खूप चांगला मनुष्य आहे किंवा तो खूप चांगला आहे. आणि ज्या काही गोष्टी तुमच्या विचारांमध्ये बसत नाहीत, तुमच्या दृष्टिकोनांमध्ये बसत नाहीत किंवा ज्या गोष्टी तुम्हाला चुकीच्या वाटतात, अशा काही गोष्टी जर त्या व्यक्तीने केल्या, तर त्यांनी तुमचा ट्रस्ट ब्रेक केलाय किंवा तुमच्या ज्या काही एक्सपेक्टेशन्स आहेत ज्या तुम्ही त्याच्याकडून ठेवलेत त्याला जर तो खरा नाही उतरला, तर तुम्हाला असं वाटतं की त्यांनी तुमचा ट्रस्ट ब्रेक केलाय. म्हणजे ते फिलिंग तुम्हाला तशी तयार होते मनामध्ये की ट्रस्ट ब्रेक झालाय माझा. ही गोष्ट आहे की ट्रस्ट ब्रेक काय आहे नेमकं, की ट्रस्ट ब्रेकची फिलिंग काय आहे. तर हा असा विचार करणं खरं तर चुकीचं आहे, कारण की आता तुम्ही एक पर्सनॅलिटी आहे, तो जो समोरचा कोणी व्यक्ती आहे तो एक पर्सनॅलिटी आहे. तुमचा वेगळे, तुम्ही जो विचार करता, तुमचे जे दृष्टिकोन आहे, तुमचे जे अपेक्षा आहेत, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. आणि तो जो व्यक्ती आहे त्याचे जे दृष्टिकोन आहेत, त्याचं जे ह्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, विचार करण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. म्हणजे तुमच्या गोष्टी वेगळ्या आहेत, ते समोरचा जो कोणी व्यक्ती असेल त्याच्या गोष्टी वेगळ्या आहेत. मग तो त्याच्या दृष्टिकोनानुसार वागत राहणार ना. तुम्ही ज्या त्याच्याकडून एक्सपेक्टेशन्स ठेवल्यात तसंच तो नाही वागू शकत. माणूस दुसऱ्याच्या अपेक्षा किती पूर्ण करू शकतो? एक करल,
जाऊन करल, 50% करल. तो आयुष्यभरासाठी दुसऱ्यांच्याच अपेक्षा पूर्ण करत नाही बसू शकत. माणूस जो स्वतः विचार करतो, स्वतःचा जो त्याचा दृष्टिकोन असतो, त्याच्यानुसारच तो वागणार किंवा त्याच्यानुसारच त्याचे ऍक्शन्स होणार ना. मग आपल्याला एवढी मॅच्युरिटी यायला पाहिजे की तो जो जे काही करतोय तो त्याचा दृष्टिकोन आहे, तो त्याचा विचार आहे. मग त्याच्या त्या बिहेवियरवरून आपण असं नाही डिसाईड करायचं की बाबा माझा ट्रस्ट ब्रेक झालाय. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की आता वाटतंय तुम्हाला ट्रस्ट ब्रेक झालाय तुमच्या कुठल्या तरी रिलेशनचा, तर ठीक आहे ना. आता तुम्ही ट्रस्ट ठेवताय म्हटल्यावर तुम्ही विश्वास, इमोशन्स ज्या तुमच्या असतात त्या तुम्ही इन्व्हेस्ट केलेल्या असतात ना समोरच्यामध्ये. तर तुम्हाला असं ऍक्च्युअल मध्ये फील होते की त्याच्या कुठल्या तरी गोष्टीने तुमचा ट्रस्ट ब्रेक झालाय. तर तुम्हाला इथे एवढी एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की तुम्हाला ही फिलिंग त्याच्याकडून भेटतीये किंवा येतेय, म्हणजे तुम्ही तिथं जेवढे इमोशन्स तुमच्या इन्व्हेस्ट केलेत ना, तेवढे इमोशन्स त्या समोरच्या व्यक्तीने तुमच्यामध्ये नाहीत केलेल्या. जर त्यांनी केल्या असत्या ना तेवढे इमोशन्स इन्व्हेस्ट, तर तुम्हाला त्याच्या कुठली अशी ऍक्शन त्याची झाली नसती किंवा त्याचा दृष्टिकोन असं झाला नसता की जेणेकरून तुम्हाला असं फील होईल की तुमचा ट्रस्ट ब्रेक झालाय. जर तसं होतंय तर एवढं लक्षात घ्यायला पाहिजे आपण की आपण जेवढं इन्व्हेस्ट केलंय ना या नात्यामध्ये, तेवढं समोरच्याने इन्व्हेस्ट नाही केलेलं, त्याच्यापेक्षा कमी केलेलं असू शकते किंवा व्हॉट असू शकते. आपण असं जज नाही करू शकत की कोण किती इमोशन्स इन्व्हेस्ट करणार आहे, कारण ते तर त्याच्या समोरच्या व्यक्तीच्याच मनाला माहिती ना की त्याने कितपत तुमच्यामध्ये त्याच्या भावना गुंतवलेत. पण आपल्याला जर ही फिलिंग येते त्याच्या कुठल्या वागण्यातून, तर आपण हे ओळखून घ्यायचं आणि त्याला असं जज नाही करायचं की बाबा त्या व्यक्तीने माझा विश्वास तोडलाय आणि तो जो करतोय ते सगळं चुकीचं आहे, असं नाही आपण जज करायचं. कारण त्यांनी जी ती गोष्ट केली ना ज्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय तुमचा ट्रस्ट ब्रेक झालाय, कदाचित त्या तशी सिच्युएशन असेल त्याच्या भोवती किंवा ते जे त्यांनी केले ते बरोबरच पण असू शकते ना, जे की आपल्याला चुकीचं वाटतंय कारण आपला वेगळा दृष्टिकोन असू शकतोय, पण ते ऍक्च्युअल मध्ये बरोबर पण असू शकते किंवा नसूही शकते, काही असू शकते. त्याचा आपण एवढं नाही घ्यायचं मनावर, आपण असंच सोडून द्यायचं. आपण असा विचार करायचा की बाबा ते कदाचित तेच त्याच्यासाठी योग्य होतं म्हणून त्यांनी ते केलं. आपण त्याचा स्वतःला जास्त त्रास करून नाही घ्यायचा किंवा हे फील करून नाही घ्यायचं की बाबा त्याच्या त्या कृतीने त्यांनी माझा खूप मोठा ट्रस्ट ब्रेक केलाय वगैरे, असं काही करायचं नाही आपण. आणि अजून एक प्रॉब्लेम असतो बऱ्याच जणांचा, मुलांचा मुलींचा दोन्हीकडून, की आता असं लाईफमध्ये असं काहीतरी घडलंय की ट्रस्ट ब्रेक झालाय वगैरे. आता तुम्हाला असं फील होतंय की ट्रस्ट ब्रेक झालाय, पण इट्स ओके. म्हणजे एक प्रॉब्लेम असतो बऱ्याच लोकांचा की असं असं काहीतरी झालंय लाईफमध्ये की असं फील होतंय की ट्रस्ट ब्रेक झालाय. पण आता आपल्या लाईफमध्ये एक व्यक्ती तर नाही, आपण एक व्यक्ती तर नसतो ना, आपण हजार लोक आपल्या आजूबाजूला असतात, हजार लोक आपल्या आयुष्यात येतात जातात, हजार गोष्टी होतात आपल्या आयुष्यात, घडत असतात रोज. तर मग असं होतं बऱ्याचदा की असा आपल्याला काहीतरी वाईट अनुभव असतोय, विश्वास कोणीतरी आपला तोडलाय असा, आणि समोर आपल्या आयुष्यामध्ये असे व्यक्ती येऊन उभे राहतात किंवा ते मग ते तुमचं कोणतंही त्याच्याशी नातं असू द्या, मैत्रीचं असू द्या किंवा इतर काही, मग ते येऊन उभे राहतात. मग त्यांचं तुम्हाला आता मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे विश्वास हा एक लगेच होणारी तर गोष्ट नाहीये. लगेच आपल्याला कोणावर विश्वास होत नाही. जेव्हा त्या व्यक्तीसोबत टाइम जाईल किंवा ते जो कोणी व्यक्ती आहे त्याचं तुमचे थोडेफार दृष्टिकोन पडतील किंवा तुम्हाला एक सिक्युअर अशी फिलिंग येईल त्याच्याविषयी, तेव्हाच तुम्ही करू शकता ना विश्वास. मग ही अशी गोष्ट झाल्यानंतर प्रॉब्लेम काय होतो लोकांचा, की वाटतंय की त्या समोरच्या व्यक्तीवर ट्रस्ट करावा, मनामध्ये एक सिक्युअर फिलिंग येते त्या व्यक्तीविषयी, पण ही हिंमत होत नाही की बाबा करू वाटत नाही, इच्छा होत नाही, ट्रस्ट करू वाटत नाही विश्वास, कारण की आपल्याला पाठीमागला काहीतरी आपल्याला वाईट अनुभव असतो त्याच्यामुळे. तर मग अशा सिच्युएशन मध्ये काय करायचं, मग बऱ्याचदा काय होतं की आपण सोडून देतो, म्हणतो नको नको मला तर खूप वाईट अनुभव आहे, मला ह्या व्यक्तीवर नाही बाबा ट्रस्ट करायचा, मी नाही कोणाला हे करू शकत. पण असं पण तर असू शकते ना, कदाचित ती जी समोरची व्यक्ती ती तुमच्यासाठी योग्य असेल, ती जर तुमच्यासाठी योग्य असली असेल तर ती तुमच्या तुम्ही त्याच्यावर जर ट्रस्ट नाही केला तर मग ते चुकीचं होईल ना. मग तसं होऊ नये म्हणून करायचं काय, तर मग तो व्यक्ती आहे, तुम्हाला फील होतीये सिक्युअर भावना, तर तुम्ही करू शकताय त्याच्यावर ट्रस्ट, म्हणजे करायचं, ट्राय करायचा प्रयत्न. पण करायचं काय की तुमचं जे डोकं आहे, तुमचं हे जे मन आहे, त्याच्यामध्ये एक एक विचार ठेवायचा की बाबा ही जो कोणी व्यक्ती आहे समोर, मी त्याच्यावर विश्वास ठेवतेय, पण मला पूर्णपणे त्याच्यामध्ये ओतून नाही विश्वास, म्हणजे पूर्णपणे माझे इमोशन्स त्याच्यामध्ये नाही अडकवायचे मला, किंवा पूर्णपणे मला त्याच्यामध्ये गुंतायचं नाही. मी फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा ट्राय करते की त्याच्यानंतर काय त्याचा किती प्रतिसाद भेटतोय किंवा तो किती आपल्यामध्ये गुंतवणार आहे, हे तर जसं जसं वेळ जाईल तसंच कळणार आहे ना. बऱ्याच लोकांचं हेच असतं की स्टार्टिंग जेव्हा सुरुवात होते कोणत्या पण नात्याला, तेव्हाच पूर्ण इमोशन्स इन्व्हेस्ट करतात आपले, आणि तेव्हाच काहीतरी अशा अपेक्षा ठेवतात समोरच्या व्यक्तींकडून की मग त्या अपेक्षामुळेच ते नातं तुटतं किंवा त्याच्यामुळेच ते नातं बऱ्याचदा तुटतं. मग असं होऊ नये म्हणून काय करायचं, वेळ स्वतः पण घ्यायचा, वेळ समोरच्याला पण द्यायचा, गोष्टी हळूहळू सुरू करायच्या. माणसावर विश्वास ठेवायला हळूहळू सुरू करायचं. पहिल्यांदा तर ट्राय करायचं की बाबा मनाला सांगायचं ठीक आहे हा व्यक्ती आहे, आपण ह्याच्यावर विश्वास ठेवू शकतोय, पण मनाला तिथंच हे पण समजवायचं की हा व्यक्ती वेगळा आहे, आपण वेगळे आहेत, आपले विचार वेगळे आहेत, आपला दृष्टिकोन वेगळा आहे आणि ह्या समोरच्या व्यक्तीचा पण दृष्टिकोन वेगळा आहे. मग त्या समोरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन काहीही असू दे, तो दृष्टिकोन चुकीचा आहे बरोबर आहे हे आपण नाही ठरवू शकत, तो जो असेल तो असेल, पण तो वेगळा आहे. मग तो जर आपल्याशी मॅच झाला किंवा आपल्याला त्याच्या काही गोष्टी पटल्या तरच आपण तिथून पुढे कंटिन्यू त्याच्यावर विश्वास करू शकतोय ना. जर नाही पटल्या तर मग आपण नाही करू शकत त्याच्यावर नंतर विश्वास. मग मनामध्ये हे पण ठेवायचं, आपण इथे इमोशन्स इन्व्हेस्ट करतोय, विश्वास ठेवतोय, पण इथून आपल्याला लॉस पण होऊ शकतोय. इथून पुढे टाइम गेल्यानंतर अशाही काही गोष्टी घडू शकतात की जिथे तुमचे विचार पटणार
पटणार नाही, जिथे तुमचे दृष्टिकोन पटणार नाहीत, मग त्या गोष्टी जर हँडल करून डबल तुम्ही तिथं जर ट्रस्ट करू शकत असाल पुढे तर ठीक आहे. आणि जर नाही करू शकलात तुम्ही तसं, त्या व्यक्तीचे तुमचे विचार नाही पटले, दृष्टिकोन नाही पटले, तुम्ही नाही करू शकलात, तर मग तुम्हाला जास्त वाईट वाटतं कामा नाही. म्हणून त्यासाठी आधी तुम्ही मनाला हे आधीच सांगून ठेवायचं की बाबा मी इथं इमोशन इन्व्हेस्ट करायला पण मला इथून लॉस पण होऊ शकतोय, आणि जर का तो लॉस झाला तर मला मेंटली डिस्टर्ब व्हायचं नाहीये. कारण आपण जगतो कशासाठी किंवा कोणतीही गोष्ट कशासाठी करतो की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असते किंवा काहीतरी मिळवायचं असते, आपले काहीतरी गोल्स असते. मग त्या गोल्स पर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी आपला सक्सेस पाहत असतोय, आणि त्याच्यावरती जरी आपल्याला चालत राहायचं असेल तर मग आपल्याला इमोशनली मेंटली स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे. आणि जर अशा काही गोष्टी घडल्या आपल्या आजूबाजूला तर अशा गोष्टींना आपण टोटली पण इग्नोर नाही करू शकत, त्या आपल्यासोबत घडतच राहत असतात. असं जरी काही घडलं आपल्यासोबत तर आपण ते मेंटली डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे. आपला जो सक्सेसचा पाथ आहे ना चालण्याचा, तिथं आपल्याला काही अडचण नाही आली पाहिजे. असं स्वतःच्या मनाला अगोदरच समजावून सांगायचं की मी इथं इमोशन इन्व्हेस्ट करते तर मला इथून लॉस पण होऊ शकतोय, आणि त्याचा मला स्वतःच्या मनावर स्वतःच्या डोक्यावर जास्त परिणाम नाही करून घ्यायचा. नॉर्मल राहायचंय, ठीक आहे, असं होऊ शकतंय. आता मी ट्राय केलं पण ते गोष्टी मॅच झाल्या नाही तर असं होऊ शकतंय ना, इट्स नॉर्मल. कारण त्याचा जास्त लोड घ्यायचा नाही की बाबा मी ट्रस्ट केला होता आणि मला त्याचं नाही भेटलं, मी माणूस ओळखण्यात चुकले का, नाहीतर मी त्याच्यावर ट्रस्ट सुरुवातीलाच नव्हता करायला पाहिजे, हे असे विचार नाहीत करायचे. कारण असे जर विचार करत बसताल तुम्ही, असं जर टेन्शन तुम्ही घेत बसताल तर तुम्हालाच त्याचा जास्त त्रास होईल, आणि जी काही तुमची ॲबिलिटी आहे जी तुमचं सक्सेस पर्यंत पोहोचण्याची, तिथे मग तुम्ही कुठेतरी कमी पडता. तर अशा गोष्टी घडू नये म्हणून जास्त विचार नाही करायचा. गोष्ट घडली, सोडून दिलं, तुम्ही तुमचं तुमचं चालू आहे, आपलं आपलं सगळं जे काय असेल ते सक्सेसचं आपलं चालणं, यशाच्या वाटेवर आपलं चालू आहे. तर हे अशी पद्धत असते की ट्रस्ट ठेवा समोरच्यावर, पण एक बाउंड्री तयार करा. एक बाउंड्री तयार करा की आपल्याला सुरुवातीला ह्या बाउंड्रीच्या बाहेर कोणावरतीच ट्रस्ट नाही करायचा, ह्या बाउंड्री पर्यंतच करायचा आहे. आणि मग जेव्हा टाइम जाईल, जेव्हा तुमच्या दृष्टिकोन पडतील, विचार पडतील, तेव्हा तो ट्रस्ट वाढत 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 जाणारच आहे ऑटोमॅटिकली. तो कसा वाढेल आणि तो 100% मध्ये कधी कन्वर्ट होईल हे तुम्हाला समजणार पण नाही नंतर, जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर. पण नाही झाल्या तर सुरुवातीला आपल्या डोक्यामध्ये असे विचार पाहिजेत. नाहीतर आपण असेच विचार करत असतो की बाबा आता हे भेटलंय मला व्यक्ती, हीच माझ्या लाईफ मधली फायनल व्यक्ती आहे, मी खूप ह्याच्यावर ट्रस्ट करते किंवा माझा खूप जीव आहे आणि मी इतका जीव लावते म्हणल्यावर माझ्या ह्याची जाणीव ठेवून तोही माझ्यात लावल. पण तसं नसते. त्याचा जरी इच्छा असली तरी जर तुमचे विचार जुळले, दृष्टिकोन जुळले, तरच तुम्ही एकमेकांमध्ये इन्व्हेस्ट होऊ शकताय. नाहीतर तुम्ही कितीही ट्रस्ट करा, कितीही 100% द्या, होऊ नाही शकत. आणि तुमच्या इमोशन्स, अजून एकदा सांगते, हे खूप महत्वाचं आहे, तुमच्या इमोशन्स तिथंच इन्व्हेस्ट करायच्या जिथून समोरून पण येते. आता आपल्याला लगेच लक्षात येतं, थोडासा काळ गेला ना की आपल्याला लगेच गोष्टी लक्षात येतं. मग तुम्ही इमोशन इन्व्हेस्ट करताय, समोरून तुम्हाला रिस्पॉन्स वाटत नाही, तरी तुम्ही वाटच बघताय, तर हे काही कामाचं नाही. तर समोरून पण जर रिस्पॉन्स होत असेल तरच तुम्ही पण तिथं तुमचं द्या, म्हणजे तुमच्या भावना तिथं गुंतवा. नाही तर तुम्ही गुंतवताय, समोरून रिस्पॉन्स येत नाही, परत अचानकच कळतंय की हे नाहीच आहे, मग त्याचा तुम्हाला जास्त त्रास होतो नंतर. तुम्हीच विचार करता मीच किती मूर्ख होते, मीच किती स्टुपिड होते की मी इतका विचार केला किंवा मी ट्राय केलं की इथे माझे इमोशन्स इन्व्हेस्ट करायचं ट्राय केलं. असं होऊ नये, असं करू नका. एकदम नॉर्मली राहायला शिकायचं, नॉर्मली जगायला शिकायचं, कुठल्याही गोष्टींचा जास्त विचार करायचा नाही. आणि जो काही आपला मार्ग असतोय, जो आपल्या यशाकडे आपल्याला नेणार असतोय, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचे अडथळे येऊ द्यायचे नाहीत. शेवटी एवढंच सांगेन मी, हेच महत्वाचं आहे शेवटी आपल्या लाईफमध्ये, की आपण आहे ना आपले आपले जे मूड स्विंग्स असतात किंवा आपले जे सुख दुःख म्हणता तुम्ही, जे आनंद असतो आपला, ते आपण कधीच दुसऱ्यांच्या वागण्यावर डिपेंड नाही ठेवायचं. म्हणजे आता एखाद्यावर आपण जेव्हा ट्रस्ट करतो किंवा एखाद्याशी आपलं रिलेशन असतं, तेव्हा काय होतं ना की आपला जो आनंद आहे, आपलं जे दुःख आहे, आपल्या ज्या गोष्टी आहेत ना, ते समोरच्या वागण्यावर डिसाईड व्हायला लागतात हळूहळू. असं व्हायला लागतं की त्याने एखादी गोष्ट केली तर त्याचं तुम्हाला खूपच वाईट वाटतं, त्याने एखादी गोष्ट नाही केली तर तुम्ही सुखी नाही राहू शकत किंवा समाधानी नाही राहू शकत, हे असं होतं. हे जेव्हा होतं ना तेव्हा सगळ्यात जास्त त्रास आपल्याला होतो, कारण समोरचा तर तसाच वागणार आहे जसं त्याला वागायचंय. तो आपल्या आनंदासाठी काही वेगळं नाही वागू शकत किंवा नाही ते होऊ शकत, आपण किती जरी म्हटलं, किती जरी ट्राय केलं तरी. म्हणून आपला जो आनंद आहे, आपल्या जे समाधान आहे, ते आपण कधीच दुसऱ्यांच्या वागण्यावर डिपेंड नाही ठेवायचं. इनफॅक्ट आपण एवढ्या लाईफमध्ये जास्त कोणाला इम्पॉर्टन्सच द्यायचं नाही की त्याच्या वागण्याने आपल्याला त्रास होईल किंवा आपले मूड स्विंग्स जे असतात ते त्याच्या वागण्यावर डिपेंड राहतील किंवा त्याच्या कुठल्या कृतीने आपल्याला त्रास होईल, असं म्हणजे खूप जास्त त्रास होईल, असं कोणावरतीच आपल्या इमोशन्स डिपेंड ठेवायच्या नाहीत. जेवढं आपण स्वतःचे इमोशन्स अशा ठेवेल ना तेवढं आपल्याला फायद्याचं आहे किंवा तेवढं मेंटली स्ट्रॉंग राहण्यासाठी ते महत्वाचं आहे. शेवटी महत्वाचं हेच असतं, प्रत्येक जण ह्या जगामध्ये आले, प्रत्येकाला जायचंय, प्रत्येकाला सक्सेसफुल पण व्हायचंय लाईफमध्ये. मग प्रत्येक जण आपापल्या दृष्टीने विचार करत असतो, आपापल्या दृष्टीने कृती करत असतो, आपापल्या ऍक्शन्स घेत असतो. त्याच्यामुळं आपण असं एवढं जास्त कोणावरती डिपेंड व्हायचं नाही. लिमिटमध्ये कुठल्या पण गोष्टी लिमिटमध्येच ठीक आहे. लिमिटमध्ये सगळं काही होतं, लिमिट क्रॉस झाली की त्याचे काही ना काहीतरी परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. त्याच्यामुळं आपलं सुख दुःख दुसऱ्याच्या ऍक्शन्सवर डिपेंड ठेवायचं नाही. शेवटी मी एवढंच म्हणेन की आपण आहे ना स्वतःवरती ट्रस्ट करायला पाहिजे सगळ्यात जास्त, हे महत्वाचं आहे. तुम्ही एक व्यक्ती आहे, आपल्याला या समाजात राहायचंय म्हटल्यावर माणसाशी आपलं कनेक्शन होणारच आहे, ह्या सगळ्या फ्रेंडशिप होणारच आहे, काही ना काहीतरी आपल्या पण लाईफमध्ये नाती नंतर येणार, हे सगळं चालतच राहणार आहेत गोष्टी, हे काय नाही. पण सगळ्यात महत्वाचं काय, तुमचा स्वतःवरती खूप जास्त विश्वास असणे. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. पहिल्यांदा तर तुम्ही स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. सगळं काही स्वतःच्या दृष्टिकोनातून सुरुवातीला विचार करा.
लोकांनी आपल्याला स्वार्थी म्हणलं तरी चालेल, पण आपण जेव्हा सुरुवातीलाच दुसऱ्याचा विचार करायला लागतो ना, तेव्हा नंतर आपल्यासोबत मग अशा काही गोष्टी घडल्या जातात किंवा घडतात, आणि मग नंतर त्याचा सगळ्यात जास्त पश्चाताप पण आपल्यालाच होत असतो की आपण सुरुवातीलाच दुसऱ्याचा विचार केला. ते नाही करायचं. सुरुवातीला स्वतःच बघायचं की तुमचा आनंद कशात आहे, कारण समोरचा जर काही वागतोय तर त्याचा त्याच्यामध्ये आनंद असतोय म्हणूनच तो वागत असतोय. आपणही हे बघायचं सुरुवातीला की आपला आनंद कशात आहे, आपण कशामध्ये कम्फर्टेबल फील करणार आहे, हे लक्षात घ्यायचं आणि वागायचं. मग लोकांनी आपल्याला स्वार्थी म्हणलं तरी चालेल, कारण ह्या जगात स्वार्थी म्हणलं तर सगळेच असतात स्वार्थी. फक्त फरक एवढाच असतो की काही जण स्वीकारतात तर काही जण कधीच स्वीकारत नाहीत. एवढंच असतं हे यातलं. म्हणून सांगेल, स्वतःवरती प्रेम करा, स्वतःवरती विश्वास ठेवा. तर हे झालं विश्वासाबद्दल. विश्वासाबद्दल जर अजून काही शंका असतील, तसं तर मी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्यात, पण जर अजून काही शंका असतील तुम्हाला, जे ह्याच्यामधून क्लिअर नाहीच झालं माझ्या बोलण्यामधून, तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मी तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन, माझ्याकडून काही होतंय का सोल्युशन, ते सांगायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, धन्यवाद, थँक्यू.